एक मोठी बातमी आहे। भाजपकडून रामदास आठवले यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे। उमेदवारी मिळणार नसल्याची माहिती आठवलेंना देण्यात आलेली आहे। नितीन नवीन यांच्याकडून आठवलेंना उमेदवारी न मिळण्याचे संकेत आहेत। दिल्लीवरून मुंबईत येताच रामदास आठवले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली। राज्यसभेच्या उमेदवारीसाठी रामदास आठवले प्रयत्नशील आहेत। याबद्दल आणखी माहिती घेऊ। आपले प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्या सोबत आहे। गोविंदकडे आपण जाणार आहोत, पण एक महत्त्वाची अपडेट। भाजपकडून रामदास आठवले यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे। त्यांना उमेदवारी मिळणार नसल्याची शक्यता आहे। सध्या भाजपकडूनच ते राज्यसभेचे खासदार आहेत, भाजप पुरस्कृत खासदार आहेत। त्यामुळे 6 महिन्यानंतर आठवले यांचं मंत्रिपद देखील जाऊ शकतं, कारण सध्या केंद्रीय राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे।